Student, now we are going to solve an example from problem set. Example number 14. Mr. Dinesh owns an agricultural farm at the village. The length of the farm is 10 meters, more than twice the breadth. In order to harvest rain water, he dugs a square shaped pond inside the farm. The side of the pond is 1 by 3 of the breadth of the farm. The area of the farm is 20 times area of the pond. Find the length and breadth of the farm as well as length of the pond. First, we have to draw a diagram. This is farm. This is farm having breadth x meter. We are given that length is twice plus 10 meters. So length is equal to 2x plus 10 meter. That is the measurement of the farm. That breadth is x meter and length is 2x plus 10 meter. Now Mr. Dinesh digs a pond inside the farm having length and shape of the pond is a square, having length 1 by 3 of the breadth, that is 1 by 3 of the x. Also we have given that the area of farm is a 20 times area of the pond. So if area we denote as A, then total area of the farm is a 20 a meter square. This is the diagram. From diagram we can get clear cut idea of the example, and it is also very useful to solve the example. Now suppose the breadth of the farm is x meter, so length is 2x plus 10 meter. So also side of the pond is 1 by 3 of the breadth, so 1 by 3 into x meter. Now area of the pond, shape of the pond is a square, so area of pond, that is side square, 1 by 3 into x bracket square, equation number 1. Also area of the farm, it is the shape of rectangle, so we know that area of rectangle is L into V, that is length into breadth, so 2x plus 10 into x, equation number 2. From the condition given in the example, area of farm is equal to 20 times area of the pond. So x into 2x plus 10 is equal to 20 into 1 by 3x bracket square. After solving this, that is x into 2x, that is 2x square, x into 10, that is 10x. So 20 into 1 by 3x bracket square, that is 1 by 9 into x square. Multiply both sides by 9, we get 9 into 2x square plus 10x is equal to 20x square. So 9 into 2, that is 18x square, plus 90 minus 20x square is equal to 0. Minus 20x square plus 18x square is equal to minus 2x square, plus 90x is equal to 0. So that is equal to, if I can take 2x as a common from these two terms, so minus 2x in a bracket, x minus 45 is equal to 0. So either minus 2x is equal to 0 or x minus 45, which is equal to 0. Minus 2x is equal to 0 means x is equal to 0, and x minus 45 is equal to 0 means x is equal to 45. But we have supposed that x is the breadth of the farm, it is never 0. So this root or this solution of x is equal to 0 is impossible. So the possible solution is x is equal to 45. So breadth of the farm we have earlier supposed as x, which is equal to 45 meter. Therefore length is given by 2x plus 10. So 2 into 45 plus 10, that is equal to 90 plus 10, that is equal to 100 meters. Also we have asked for length of the pond, which is equal to 1 by 3 of x. So 1 by 3 into 45, that is equal to 15 meter. This is the most important example for the examination. So carefully observe the example and try to solve independently. Now
we are going to consider another example. A tank fills completely in 2 hours. If both taps are open, एक टँक आहे तो 2 तासात भरतोय, 2 नळ आहेत आणि ते दोन्ही नळ एकाच वेळेला सुरू केले की 2 तासामध्ये तो टँक भरतोय. इफ ओनली 1 टॅप इज ओपन, जर समजा 1 टॅप ओपन केली ऍट द गिवन टाइम, द स्मॉलर टॅप टेक्स 3 आवर्स मोर दॅन लार्जर वन टू फिल द टॅप. एक जी टॅप आहे ती स्मॉल आहे आणि एक आहे ती लार्ज आहे. हाऊ मच टाइम डज इच टॅप टेक्स टू फिल कम्प्लिटली. आता समजा एकदा छोटी टॅप लहान आणि एकदा मोठी असं जर आपण वेगवेगळ्या टॅप्स ओपन केल्या तर तो टँक फिल होण्यासाठी किती कालावधी लागेल असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आपल्याला सांगता येतो. सो लेट अस सपोज दॅट टाइम टेकन बाय द लार्जर टॅप टू फिल द टँक इज इक्वल टू एक्स आवर्स. देअरफॉर टाइम टेकन बाय स्मॉलर टॅप इज इक्वल टू एक्स प्लस 3 आवर्स. 3 तास जास्त कालावधी लागतोय मोठ्यापेक्षा, त्यामुळे मोठा टॅपनी जर तो टँक एक्स आवर्स मध्ये भरत असेल तर लहाननी तो एक्स प्लस 3 आवर्स मध्ये या ठिकाणी भरणार. सो फ्रॉम दिस वी गेट इन वन आवर एका तासामध्ये इन वन आवर लार्जर टॅप फिल्स 1/x एक्स पोर्शन ऑफ द टँक अँड स्मॉलर टॅप फिल्स 1/x प्लस 3 पोर्शन ऑफ द टँक. सो बाय टेकिंग बोथ टॅप टुगेदर दॅट इज 1/x + 1/x + 3 इज इक्वल टू, तर तो टँक भरायला 2 तास लागतात म्हणजे 1/2 आवर्स या ठिकाणी लागतात. कारण आपण काय केलेलं आहे की एका तासामध्ये साधारणपणे किती तो टँक लहाननी भरला जाईल 1/x, मोठा किती भरत 1/x मोठेही आणि लहाननी 1/x इज इक्वल टू 1/2. सो वी हॅव टू सॉल्व दिस इक्वेशन. सो एलसीएम इज x × x + 3 विच इज इक्वल टू x + 3 + x विच इज इक्वल टू 1/2. सो x + x दॅट इज 2x + 3 x × x + 3 विच इज इक्वल टू 1/2. बाय टेकिंग क्रॉस मल्टिप्लिकेशन 2 × 2x + 3 विच इज इक्वल टू x × x + 3 −4x + 3x दॅट इज −x −6 इज इक्वल टू 0. −6 चे 2 फॅक्टर असे की ज्यांची बेरीज ही +1 इतकी आली पाहिजे. −3 + 2 3 × 2 = 6 आणि −3 + 2 उत्तर आलं +1. सो x² − 3x + 2x − 6 विच इज इक्वल टू 0. 2 पदाचा एक गट करा, या 2 पदाचा एक गट करा, एक्स कॉमन घ्या, x + 3 + 2 कॉमन घ्या, x + 3 = 0. x + 3 एका कंसामध्ये, x + 2 दुसऱ्या कंसामध्ये = 0. x + 3 = 0, x + 2 = 0 म्हणून x = 3 आणि x = 2. x = 3 आणि x = 2. आता इथे एक गोष्ट लक्षात आपल्याला घ्यायची की x = −2 आपण x काय मानलेलं आहे या ठिकाणी टाइम टेकन, टाइम कधी निगेटिव्ह असत नाही, त्यामुळे या ठिकाणी हे उत्तर काय आहे आपल्या दृष्टीने इम्पॉसिबल आहे, अशक्य उत्तर आहे. वजा
दोन हे कधी असू शकत नाही, त्यामुळे या ठिकाणी उत्तर येणार फॉर देअरफॉर फॉर लार्जर टॅब काय आपण सपोज केलं होतं इथं, सपोज दॅट टाइम टेकन फॉर लार्जर टॅब इज एक्स आवर. सर समजा फक्त आणि फक्त लार्जर टॅबने आपण तो टँक भरायचा प्रयत्न केला तर या ठिकाणी त्याच्यासाठी वेळ लागणार आहे 3 आवर्स. आणि जर समजा स्मॉलर टॅबचा वापर केला, स्मॉलर टॅबचा जर वापर केला तर उत्तर या ठिकाणी येणार आहे त्याच्यापेक्षा 3 जास्त, म्हणून एक्स अधिक 3 बरोबर 3 अधिक 3 बरोबर 6 तास या ठिकाणी तो टँक भरण्यासाठी लागणार आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल की लार्जर टॅपने जर 3 तास लागत असेल तर स्मॉलर टॅपनी त्याच्यापेक्षा दुप्पट कालावधी या ठिकाणी लागणार आहे. परीक्षेच्या दृष्टीने एक महत्वाचं गणित या ठिकाणी आपल्याला सांगता येत. नाउ एक्झाम्पल नंबर 30. रंजना वॉन्ट्स टू डिस्ट्रीब्यूट 540 ऑरेंजेस अमंग सम स्टुडंट. इफ मूळ याच्यापेक्षा 30 मुलं, इफ 30 स्टुडंट वेअर मोर, जर समजा मूळ संख्येपेक्षा 30 मुलं जास्त आली, इच वुड गेट 3 ऑरेंजलेस. मिळालेल्या ऑरेंजेस पैकी जर 30 मुलं जास्त असली तर 3 ऑरेंजेस या ठिकाणी कमी पडतात. फाइंड द नंबर ऑफ स्टुडंट, आपल्याला याच्यावरून या ठिकाणी मुलांची संख्या या ठिकाणी काढायची. सो व्हॉट वी आर गिवन, टोटल नंबर ऑफ ऑरेंजेस, नंबर ऑफ ऑरेंजेस इज इक्वल टू 540, दॅट इज 540. सपोज टोटल नंबर ऑफ स्टुडंट इज इक्वल टू एक्स, जर समजा एक्स मुलं असतील आणि 540 ऑरेंजेस असतील तर प्रत्येक मुलाला या ठिकाणी 540 डिवायडेड बाय एक्स इतके ऑरेंज मिळतील. सो इच स्टुडंट विल गेट 540 डिवायडेड बाय एक्स ऑरेंजेस. नेक्स्ट बाय द कंडिशन, काय कंडिशन दिली आपल्याला, बाय द कंडिशन गिवन इन द एक्झाम्पल द नंबर ऑफ स्टुडंट. आता नंबर ऑफ स्टुडंट किती झालेले आहेत, इन्क्रीज्ड बाय 30. सो न्यू नंबर ऑफ स्टुडंट, न्यू नंबर ऑफ स्टुडंट इज इक्वल टू एक्स प्लस 30. आता याच्यामुळे झालं काय, या ठिकाणी जर समजा मूळच्या पेक्षा 30 मुलं जास्त वाढली, सो नाउ इच स्टुडंट विल गेट ऑरेंजची संख्या बदललेली नाही, ती 540 इतकीच आहे, फक्त मुलांची संख्या वाढलेली आहे. सो न्यू नाउ इच स्टुडंट विल गेट 540 डिवाइडेड बाय एक्स प्लस 30 ऑरेंजेस. फक्त मुलांची संख्या या ठिकाणी वाढलेली आहे, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये काय झालेलं आहे, 3 ऑरेंजेस कमी पडायला लागलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी आपलं नवीन जे इक्वेशन आहे ते कसं होईल, या ठिकाणी 540 डिवायडेड बाय एक्स मायनस 540 डिवायडेड बाय एक्स प्लस 30 इज इक्वल टू 3 ऑरेंजेस. या सगळ्या याच्यामध्ये 3 ऑरेंजेस आपल्याला कमी मिळत आहे. आता हे समीकरण सोडवायचा प्रयत्न करूया. 540 जर कंसाच्या बाहेर घेतले तर 540 कंसामध्ये 1 भागिले x वजा 1 भागिले x अधिक 30 बरोबर 3. समजा दोन्ही बाजूला 3 जर डिवाइड केलं तर 540 भागिले 3 कंसामध्ये 1 भागिले x अधिक 1 वजा 1 भागिले x अधिक 30 बरोबर 3 भागिले 3. या 3 ला 3 जातील, या 3 1 3, 3 8 24 आणि 0 ला 0, म्हणून 180 कंसामध्ये 1 भागिले x वजा 1 भागिले x अधिक 30 बरोबर 1 या पद्धतीचं इक्वेशन या ठिकाणी आपल्याला मिळेल. आणि यावरून या ठिकाणी जर समजा आपण याचा एलसीएम घेतला तर 180 कंसामध्ये एक्स कंसात 1 अधिक 30 बरोबर x अधिक 30 वजा x बरोबर 1
या एक्स ला हा एक्स जाईल या ठिकाणी, त्यामुळे 180 गुणिले 30 भागिले एक्स कंसात एक्स अधिक 30 बरोबर आहे। क्रॉस मल्टिप्लिकेशन जर समजा केलं आपण तर या ठिकाणी 180 गुणिले 30 बरोबर एक्स कंसात एक्स अधिक 30, म्हणून एक्स ने दोन्ही पदाला गुणलं एक्स स्क्वेअर अधिक 30x मायनस 180 इंटू 30 इज इक्वल टू 0। सो एक्स स्क्वेअर प्लस 30x मायनस 18 54 54 बरोबर 0। आता 54 असे दोन अवयव आपल्याला पाहिजे की या ठिकाणी ज्यांची असणारी येणारी बेरीज ही अधिक 30 इतकी आली पाहिजे। थोडक्यात आपल्याला असं लक्षात घेईल, लक्षात घ्यायचंय की 54 चे फॅक्टर आपल्याला माहित आहे 9 आणि 6 या पद्धतीने 54 होतात। आता यासाठी 90 ला अधिक चिन्ह दिलं पाहिजे आणि 60 ला वजा चिन्ह दिलं पाहिजे, म्हणजे हे समीकरण काय होईल, एक्स वर्ग अधिक 90x वजा 60x वजा 54 बरोबर 0। या दोन पदाचा एक गट करा, या दोन पदाचा एक गट करा, त्यामुळे पहिल्या दोन याच्यामधून एक्स कंसात एक्स अधिक 90, दुसऱ्या याच्यामधून 60 कॉमन, वजा 60 कंसामध्ये एक्स अधिक 90 बरोबर 0। एक्स अधिक 90 एक्स अधिक 90 कॉमन ब्रॅकेट येईल, त्यामुळे एक्स अधिक 90 दुसऱ्या कंसात एक्स वजा 60 बरोबर 0। आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे दोन कंसाचा गुणाकार जर 0 असेल तर 1 कंस 0 असतो, एक्स अधिक 90 बरोबर 0 किंवा एक्स वजा 60 बरोबर 0, एक्स बरोबर वजा 90 किंवा एक्स बरोबर 60। आपल्याला माहित आहे एक्स आपण काय मानलेले या ठिकाणी, नंबर ऑफ स्टुडंट, ते कधी वजा असू शकत नाही, त्यामुळे हे उत्तर या ठिकाणी इम्पॉसिबल येईल। आणि या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की नंबर ऑफ स्टुडंट इज इक्वल टू 60 अँड दॅट इज द आन्सर। या पद्धतीने याचं उत्तर आपल्याला मिळेल।